Hello everyone and welcome to the compulsory English class. Before we start our next unit, let us have a revision about what we have seen and what we have to do. There are three sections in our syllabus. Aapla syllabus mein teen section ahe, ek prose, poetry and communication skill. Paiki aapla prose teen zale, char paiki teen zale, the beggar, black money and nightingale. आता लास्ट प्रोज आहे मोहम्मद युनिस, आपण तो आज सुरू करणार आहोत. वी आर गोइंग टू स्टार्ट इट टुडे. देर आर टू पोएट्रीज, दोन पोएट्री आहे, अप हिल अँड स्टे काम. बोथ ऑफ द पोएट्री वी हॅव डन, दोन्ही पोएम आपल्या झालेल्या आहेत. आणि कम्युनिकेशन स्किल आपलं पूर्ण बाकी आहे. कम्युनिकेशन स्किल अतिशय सोपा पार्ट आहे. तीन पार्ट आहे आणि तीनही पार्टला आपल्याला एकच लेक्चर, प्रत्येकाला एक व्हिडिओ किंवा दोन व्हिडिओ मॅक्झिमम गरजेचे आहे. आपण म्हणजे येणाऱ्या 8 दिवसांमध्ये आपला सिलेबस कंप्लीट करणार आहोत. नाव व्हॉट इज युअर रिस्पॉन्सिबिलिटी? मोस्ट ऑफ यू हॅव नॉट सेंट मी होमवर्क. तुम्ही यांना होमवर्क करायचं आहे. हे टेक्स्टबुक आहे, टेक्स्टबुकच्या काही होमवर्क दिलेला आहे. तो होमवर्क तुम्हाला लिहायचा आहे आणि ते तुम्हाला स्कॅन करून मला पाठवायचं आहे. आर यू गेटिंग इट? ओके, बिफोर लेट अस स्टार्ट द नेक्स्ट लेक्चर, दॅट इज मोहम्मद युनिस अँड इकॉनॉमिक फॉर पीस. दिस इज अ व्हेरी डिस्टिंग्विश्ड स्टोरी. This is related to what we can say. This is related to economics. This is related to commerce. This is related to society. This is related to the human being, mankind itself. Sagya swarupacha vicharanshi ha unit kiwa ha lesson connected ahe. It is written by Farida Khan. Farida Khan is one of the columnists. She is an economist also, and she has written number of articles regarding commerce and economics. This lesson. This is a remarkable story about a great effort made by the economic for peace, Mohammad Yunus, in the building of a new economy with microcredit system. Microcredit system. Bachat Gat, kiwa sukshma artha sahaya. सगळ्यात पहिले मोहम्मद युनिस यांनी सुरू केलं. लेट मी टेल यू मोहम्मद युनिस हु इज. मोहम्मद युनिस इज अ नोबेल प्राइज विनर इन द फॉर्म ऑफ इकॉनॉमिक्स. अर्थशास्त्रामध्ये किंवा कॉमर्समध्ये नोबेल प्राइज, जगात सगळ्यात मोठं प्राइज त्यांना मिळालेलं आहे. मोहम्मद युनिस इन असोसिएशन विथ ग्रामीण बँक, त्यांनी ग्रामीण बँक इस्टॅब्लिश केली आणि त्या ग्रामीण बँक आणि त्यांच्या कॉपरेशनने बचत गट नावाची योजना जगात पहिल्यांदा राबवली बांगलादेशमध्ये. आणि त्याने इतका मोठा इम्पॅक्ट बांगलादेशच्या फायनान्स इकॉनॉमिक्सवर केलाय. बघा, जेव्हा पाकिस्तान आणि बांगलादेशची फाळणी केली इंदिरा गांधीजींनी, तेव्हा दोन्ही देशांचं इकॉनॉमिक स्ट्रक्चर सेम होतं. देर वॉज नो डिफरन्स बिटवीन देम. बट पाकिस्तान चोज टू बिकम अ टेररिस्ट नेशन. पाकिस्तानने स्वतःला एक आतंकवादी राष्ट्र म्हणून प्रतिमा बनवली. But Bangladesh is not that kind of a nation. Bangladesh has turned a very, what we can say, grown up progressive nation. Bangladesh is a progressive nation. Pragatishil desh hai Bangladesh. Tyanchi GDP, sorry, not GDP, tyancha index ha aplya arthavyavasthe peksha hi motha hai. Growth rate. Are you getting it? It shows help us succeed in the Mohammad Yunus story is one of innovation for the benefit of humanity, dedication, concern and the world. This is all about this story. This is all about that facts. This is all about that Mohammad Yunus, his contribution in the form of economics, finance, and so on. Yogdan kasa hai Bangladesh cha purna jadan ghanane manne ya baddal hai lesson hai. Are you getting it? Let us start. The Bangladeshi microcredit pioneer Mohammad Yunus is the first economist to win Nobel Prize for Peace. Nobel Prize tena peace sathi milal, shantate sathi. Ata tumhi mhanal to arthashastre peace madhe ekas kay milal. Baga, Mohammad Yunus jo Bangladesh madhe janma ghetla nasta, to Bangladesh punna ekda ek atankvadi mhanun rashtrajan tayar zala asta. Are you getting it? This is very unique part of thing. Mhanun tena peace, Nobel Prize for Peace dilele. सर्व्हिस ऑफ वुमेन्स एम्पॉवरमेंट, विशेषतः त्यांनी महिलांचं सबलीकरण या गोष्टीवर प्रचंड लक्ष केंद्रित केलं. ही न्यू दॅट 50% ऑफ वुमेन हु आर देअर इन द होम, ज्या घरात बसतात
म्हणजे घरात बसतात म्हणजे काय, त्यांना त्यांची जबाबदारी टाकली जात नाही. त्यांना त्यांनी अर्थव्यवस्थेत आणलं, त्यांना कामाला लावलं आणि अर्थव्यवस्थेला मोठी उभारी मोहम्मद युनूस यांनी दिली. दिस इज इट सेल्फ वर्थी ऑफ एक्झामिनेशन, अ क्युरियोसिटी, हाऊ हॅज इकॉनॉमिक्स कल्टिवेटेड पीस. इकॉनॉमिक्स मधून शांतता कशी निर्माण झाली, तर त्याचं एक बेस्ट एक्झाम्पल म्हणजे बांगलादेश आहे. द डेव्हलपमेंट ऑफ इकॉनॉमिक्स इन बांगलादेश हॅज टर्न दॅट नेशन इन टू अ पीसफुल नेशन. अर्थशास्त्र किंवा अर्थव्यवस्था ज्या देशामध्ये सक्षम झाली, भक्कम झाली, त्याच्यामुळे बांगलादेश एक शांतताप्रिय देश म्हणून पुढे आला. म्हणजे शांतताप्रिय म्हणजे फार शांतताप्रिय असं नाही, गांधीजींचा आदर्श घेऊन नाही, पण रिलेटेड टू पाकिस्तान इट इज मच मोर पीसफुल नेशन. द इकॉनॉमिक रिझन फॉर वॉर आर फार बेटर नोन ऍज एक्नॉलेज दॅट वॉर हॅव बीन इन्स्ट्रुमेंटल इन सस्टेन इकॉनॉमिक ग्रोथ रेट्स. युनूस अलॉंग विथ द ग्रामीण बँक ही फाउंडेड बीन अवॉर्डेड द विस प्राइज. व्हाय दे वॉन दिस नोबेल प्राइज? ग्रामीण बँक आणि मोहम्मद युनूस यांना हे नोबेल प्राइज का मिळालं? द नोबेल पीस प्राइज इज गिव्हन टू द पर्सन हू शॅल हॅव डन अ मोस्ट ऑफ द बेस्ट वर्क टू फ्रॅटर्निटी अमॉंग नेशन्स फॉर द अबॉलिशन ऑफ रिडक्शन ऑफ द स्टँडिंग आर्मीज. आर्मी वगैरे या सगळ्या गोष्टींचं रिडक्शन करून अर्थव्यवस्थेवर लक्ष द्या, असा मेसेज मोहम्मद युनूस आणि ग्रामीण बँकने दिलेला. In 2006, Nobel Committee said that the prize was given to Mohammad Yunus to Grameen Bank of Bangladesh for their effort to create economic and social development from below, lasting peace, and formal announcement said cannot be achieved unless large population groups find ways in which to break out from the poverty. Prachanda motha group lokancha samuh keni garibitun var kadla. Grameen Bank ani Mohammad Yunus yanni. त्यांनी अर्थव्यवस्थेचं स्ट्रक्चर जसं बनवलं मायक्रो क्रेडिटच्या घेऊन कन्सिडरिंग मायक्रो क्रेडिट नावाची स्कीम वापरून त्यांनी महिलांना इतकं सक्षमीकरण केलं का घराचं एकूण उत्पन्न वाढलं. आर यू गेटिंग इट? आणि ह्या उत्पन्नामुळे अनेक कुटुंब गरिबीच्या बाहेर पडली. बँकर टू द पोअर, आता हे बँकरच ही काय कन्सेप्ट होती? व्हॉट हॅव ग्रामीण बँक अँड मोहम्मद युनूस डन? द युनूस ग्रामीण स्टोरी इज इंडीड युनिक. He began with the Mohammad Yunus return to Bangladesh after completing his doctorate in economics, then teaching in Middle Tennessee State University, United States. Mohammad Yunus yanni PhD केली कॉमर्स मध्ये आणि ते प्रोफेसर होते अमेरिकेमध्ये. ते तिथून परत आले कुठे? बांगलादेशमध्ये. तिथं बसून आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे ही जी भावना होती ती त्यांच्या मनात आली. He realized that I should give something to my nation. There are so much poverty in my nation. I should really go there and help them. Tithli nokri, comfortable life surun, he returned. Yunus has been guided to this path by Nicholas Grogan, a unique thinker who created revolutionary economics. It is this idea behind Grameen Bank. Yunus returned in 1972. 1972, 1972 sali, न्यूली इंडिपेंडेंट कंट्री ऑफ बांगलादेश बिगॅन टीचिंग चित्तगान युनिव्हर्सिटी. चित्तगान युनिव्हर्सिटी मध्ये त्यांनी शिकवायला सुरुवात केली ऍज अ प्रोफेसर. ड्युरिंग द फेमाइन 1974 ही वॉज व्हेरी ट्रबल बाय द दिस जंक्चर बिटवीन अकॅडमिक इकॉनॉमिक्स अँड रियालिटी. पूर्ण आदर्शपणे आपण शिकवतो हे इकॉनॉमिक्स आणि आपल्या देशाचं इकॉनॉमिक्स यात खूप मोठी तफावत आहे हे त्यांच्या लक्षात आलं. तर दिस इज नॉट अ गुड थिंग. आपण खूप चांगल्या गोष्टी बोलतो, आपण खूप चांगल्या गोष्टी सांगतो आपल्या अर्थशास्त्राच्या, पण त्या इम्प्लिमेंट होत नसतील, कामात येत नसतील सामान्यांच्या, व्हॉट इज द यूज ऑफ धिस? मग त्याचा उपयोग काय? सो ऍट धिस टाइम ही केम अपॉन सुफिया खतून, अ लोकल वुमन फ्रॉम द व्हिलेज ऑफ जोब्रा हू वॉज वेअरिंग अ सेलिंग केन स्टूल्स. आणि ओके, विल स्टॉप हिअर, विल कंटिन्यू फ्रॉम हिअर ऑन इन द नेक्स्ट व्हिडिओ.